Now in this video we will see about this next hormone that is called the cytokinin. In the previous video we have seen there is the gibberellic acid, before that auxin hormone. Now it is also the one of the hormone, plant growth hormone or phytohormone. Now this cytokinin hormone, it is a growth promoting hormone. In the categories of that hormone, promoter, inhibitor and the modification hormone, it is the growth promoting hormone. Now this cytokinin term, that term was coined by the Latham scientist. First time this term cytokinin, that we also call the CK in short form. आपण याला काय म्हणू शकतो शॉर्ट फॉर्म मध्ये CK. आता सायटोकायनिन म्हणजे काय नेमकं, सायटो म्हणजे काय म्हणतात आपण सेल, काय म्हणतात तर सेल म्हणतो, सायटो म्हणजे सेल आणि कायनिन म्हणजे काय म्हणायला लागलो तर डिव्हिजन, काय म्हणायला आपण डिव्हिजन मीन्स सायटोकायनिन promotes the cell division simply. Now this cytokinin we can write down the in short form CK, the cytokinin term coined by the Latham scientist. Now first CK discovered by two scientists, Miller and Soup. In short we called the MES. MES means Miller, M for Miller and S for that is the Soup scientist. Now these two scientists first time discovered this CK. Now this CK discovered, how they discovered CK? While the research is on the investigation of the callus culture of Nicotiana tobacco plants, that is a tobacco plants, that time they observed that there is the rapid growth of the cell, there is the rapid cell division takes place, and how that cell division takes place. In that experiments, here is the leaf of Nicotiana tobacco, that is the tobacco plants. Now this leaf is cut, tip of leaf is taken, this is the part, tip of leaf, that part is taken and this is considered as an explant. This is the explant. Explant means that material is excised or removed from the plant. Plant पासून जो पार्ट आपण रिमूव्ह केलेला आहे त्या पार्टला म्हणायचं एक्सप्लांट. मग आता इथे लीफ काय केले घेतले, लीफ मधलं काय केलं की प्लांट पार्ट आहे, लीफ काय प्लांट पार्ट आहे, त्यापैकी काय घेतलं फक्त टीप ऑफ लीफ घेतलं. का घेतलं की तिथे मेरिस्टेमॅटिक सेल्स असतात, मेरिस्टेम सेल्स असतात म्हणून तेवढंच रिजन घेतले. अँड दिस एक्सप्लांट इज पुट ऑन द न्यूट्रिएंट मीडियम. मग ह्या दोघांनी जे न्यूट्रिएंट मीडियम घेतलेलं होतं ते कोणतं न्यूट्रिएंट मीडियम होतं, दॅट इज अ कोकोनट वॉटर अँड हिअरिंग स्पर्म DNA. आता कोकोनट वॉटर म्हणले की तुम्हाला माहीत आहे की ते वॉटर जे प्रेझेंट असते आपल्या नारळ पाणी ज्याला म्हणतात त्याला कोकोनट वॉटर म्हणतात आपण. त्या कोकोनट वॉटरचा सोर्स ॲज अ रिच सायटोकायनिन सोर्स म्हणायला होतं आपण, रिच सायटोकायनिन सोर्स. रिच सायटोकायनिन सोर्स म्हणजे कोकोनट वॉटरमध्ये CKचं प्रमाण भरपूर असते, अदर हार्मोन्स नसतात तिथं. कोकोनट वॉटरमध्ये फक्त सायटोकायनिनच हार्मोन असतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही हार्मोन नसतो. त्याच्यानंतर कोकोनट वॉटर प्लस काय घेतलं होतं त्या दोघांनी, हिअरिंग स्पर्म DNA. आता हिअरिंग स्पर्म DNA म्हणजे काय, तर DNA आयसोलेटेड फ्रॉम द फिश. विच फिश, हिअरिंग फिश. हिअरिंग नावाचा एक फिश आहे, तो फिश स्मॉल साईजमध्ये असतो, सिल्वर कलरमध्ये असतो. त्या फिशमधलं काय केलं त्यांनी की स्पर्म आयसोलेट केलं आणि त्या स्पर्ममधला DNA घेतलेला आहे म्हणून इथं नाव दिलेलं आहे हिअरिंग स्पर्म DNA म्हटलं. मग ह्या दोघांपासून काय केलं की न्यूट्रिएंट मीडियम तयार केले आणि त्या न्यूट्रिएंट मीडियमवर काय केलं की एक्सप्लांट जे आहे लीफ ऑफ टोबॅकोमचं काय केलं की पुटअप केलं. दॅन देअर इज द ग्रोथ ऑफ कॅलस. तिथं कशाची ग्रोथ झालेली आहे, कॅलस. कॅलस मीन्स व्हॉट, कॅलस मीन्स अनऑर्गनाइज्ड mass of cell, mass of cells, this is the callus. callus म्हणजे तिथं काय झालं की ज्या सेल्स होत्या ज्या एक्सप्लांट मधल्या त्या रॅपिडली डिवाइड झाल्या आणि त्यांच्यापासून काय झालं की एक असं मास तयार झालं त्या सेलचं, त्यालाच काय म्हणलेलं आहे तर कॅलस म्हटलं. मग हे झालं कशामुळं, तर त्यांचं काय म्हणणं आलं की या दोन्ही न्यूट्रिएंट मीडियममध्ये काय प्रेझेंट होतं, CK हे
प्रेझेंट होतं सबस्टन्स, ज्याच्यामुळे की तिथं डिव्हिजन घडून आलेली आहे. नाउ केमिकली सो देअर first CK discovered by Miller and Sug, remember that. Then second, chemically this kynetin is the chemical structure 6-perfluoral amino purine. केमिकली जे नेचर आहे कायनेटिन हार्मोनचं ते कसं आहे 6-perfluoral amino purine आहे. मग हे कशापासून मिळालं? प्युरिन डेरिव्हेटिव्ज ऑफ ॲडिनाइन. आता जेव्हा आपण DNA चं स्ट्रक्चर पाहतो त्याच्यामध्ये प्युरिन आणि ॲडिनाइन हे दोन काय आहेत, नायट्रोजन बेस आहेत. त्यापैकी प्युरिन एक डेरिव्हेटिव्ज आहे. प्युरिनमध्ये काय काय असतं, तर ॲडिनाइन एक स्ट्रक्चर आहे. त्या ॲडिनाइनपासून काय होतं तर हे कायनेटिन स्ट्रक्चर मिळत असते. ॲडिनाइनपासून कायनेटिन स्ट्रक्चर मिळत असते. त्याच्यानंतर नॅचरल सायटोकायनिन आणि सिंथेटिक सायटोकायनिन आहेत. नॅचरल सायटोकायनिनमध्ये कोणते आहेत? झियाटिन, IPA, आयसोपेंटेनॅल अमायनो प्युरिन हे नॅचरली प्लांट्समध्ये आढळतात. ओके. हे सिंथेटिक CK मीन्स मॅन मेड, दॅट इज कायनेटिन. दिस कायनेटिन इज द फर्स्ट दॅट मिलर अँड सुग डिस्कवर्ड दिस कायनेटिन. And then next one is the synthetic BAP, 6-benzyl adenine purine, 6-benzyl adenine purine. That is about the introduction about the cytokinin. Cytokinin काय आहे तुम्हाला सांगितलं की सायटो मीन्स सेल, कायनिन मीन्स डिव्हिजन ऑफ सेल, ग्रोथ प्रोमोटिंग हार्मोन आहे. सायटोकायनिन टर्म coined by Latham. First CK discovered by Miller and Sug. How they discovered? By the callus culture of this Nicotiana tobacco. How they used this nutrient medium for the formation of callus. Then chemical kinetin, it is a 6-perfluoral amino purine, means this hormone is derived from the adenine. Adenine, it is the precursor molecule for this kinetin. Some natural cytokinin and synthetic cytokinin. Now near there is the natural cytokinins are also the more. Near about that is natural cytokinins, 7 different types of natural cytokinins that were the found in the plants. But out of these 7, this zeatin and this IPA are the very important. About this, zeatin is the natural. Zeatin is the natural, and this natural hormone is found in the maize grain. अनराईप मेज ग्रेन जे आहेत, जे मक्याचे जे कणीस आहेत, अनराईप म्हणजे परिपक्व न झालेले जे कणीस असतात, कवळे कणीस जे म्हणतो आपण, त्या कणसांमध्ये काय झालेलं असतं तर हे हार्मोन तयार झालेलं असते झियाटिन. म्हणून त्याची टेस्ट बघा ना, थोडं गुळचट टेस्ट लागते. गुळचट टेस्ट लागते त्याचं कारण काय आहे, तर झियाटिन हे सायटोकायनिन त्याच्यामध्ये प्रेझेंट असते. So this is the first natural cytokinin hormone, and kinetin is the first artificial or synthetic CK, that is cytokinin hormone. That is about their introduction. But important point is the physiological effect of this hormone. Now in this hormone, the first physiological effect, it promotes the cell division and enlargement. Obviously there is a cytokinin meaning that cell division. सो फर्स्ट इज द सेल डिव्हिजन अँड इनलार्जमेंट, म्हणजे सेलला डिवाइड करायचं आणि सेलची लेंथ वाढवायची. दोन कामं करायची, दोन फंक्शन्स व्हायला लागले त्या हार्मोनद्वारे. कोणते? सेल डिवाइड करायचे रॅपिडली आणि सेलची इनलार्जमेंट करायची म्हणजे लेंथ वाढवायची. सेकंड, हाय CK प्रमोट शूटिंग. जर आपण न्यूट्रिएंट मीडियम घेतलं आणि त्या न्यूट्रिएंट मीडियममध्ये काय केलं की जे CK आहे सायटोकायनिन हार्मोन जे आहे त्याचं प्रमाण वाढविलं म्हणजे जास्त प्रमाणामध्ये सायटोकायनिन टाकलं आपण, तर काय होतं की इथं शूट फॉर्मेशन जास्त होतं. शूट म्हणजे काय? स्टेमचं फॉर्मेशन लवकर होणार. स्टेम फॉर्मेशन दॅट बिकम्स द अर्लियर वेन देअर इज हाय CK. Then promotes the growth of lateral buds. आता इकडं हे मी इरेज करतो. आता लॅटरल बर्डला काय होतं की प्रमोटिंग होते. मग लॅटरल बर्ड कुठं प्रेझेंट असतात? बिलो द अपायकल बर्ड. अपायकल बर्ड तुम्हाला माहिती आहे की कुठं प्रेझेंट असतं? दॅट इज अ टीप ऑफ द प्लांटच्या एकदम टोकावर कोणतं बर्ड आहे तर अपायकल बर्ड आहे. आपला पॉईंट हाय. प्रमोट द ग्रोथ ऑफ लॅटरल बर्ड. आपण असं कन्सिडर केलं की हे जे बर्ड आहे हे कोणतं आहे की अपायकल बर्ड आहे, AP.
आणि आपण काय सांगायला लागलो की इथं कोणतं बड आहे, लॅटरल बड आहे. तर ह्या हार्मोनचं जर सिंथेसिस झालं तर काय होतं की लॅटरल बड हे तिथं फॉर्मेशन होत असते. लॅटरल बड हे फॉर्मेशन होते बाय सेल डिव्हिजन अँड कंट्रोल द अपायकल डॉमिनन्सी. म्हणजे अपायकल डॉमिनन्सी जो आहे किंवा हे अपायकल बड जे आहे त्याला काय केलं जातं की कंट्रोलमध्ये ठेवले जाते. कोण कंट्रोलमध्ये ठेवत आहेत तर दिस सायटोकायनिन हार्मोन. नाउ दिस सायटोकायनिन इज फाउंड इन यंग अँड ॲक्टिव्ह टिश्यू और ॲक्टिव्ह डिवायडिंग tissues. Young and active dividing tissue that cytokinins are mostly present. Now this apical dominancy can be controlled by the CK and to follow or to goes to the lateral bud. Lateral bud ची ग्रोथ होऊ द्यायची तिथं आणि apical dominance ला कंट्रोलमध्ये ठेवायचं ज्याच्यामुळे की lateral bud ची ग्रोथ घडून येत असते. Then delays the senescence that we call the aging in plants. डिले म्हणजे काय, पोस्टपोन करणं. काय करणं आहे की सेनिसेशन म्हणजे काय तर एजिंग. त्या प्लांटची एजिंग जी आहे ते काय करायचं की त्याला पोस्टपोन करायचं. तर मग इथे एक मी तुम्हाला एक्झाम्पलद्वारे समजून सांगत आहे की वाईल वी आर टेकिंग द लीफ बोथ लीफ ऑफ द सेम प्लांट. एकाच प्लांटचे काय केले की आपण 2 लीफ घेतलेले आहेत. मग काय केलं की ही जी लीफ आहे दॅट इज डीप इन द CK. सायटोकायनिनमध्ये काय करायचं की एक लीफ डीप करायची, डीप करून ठेवायची कशामध्ये, सायटोकायनिनमध्ये. आणि दुसरी लीफ जी आहे दॅट इज नॉट डीप्ड इन सायटोकायनिन, तिला डीप करायचं नाही, तर सायटोकायनिन हार्मोनमध्ये बुडून ठेवायचं नाही. त्याच्यानंतर जेव्हा आपण थोड्या वेळाने पाहतो धिस लीफ बिकम ग्रीन इन कलर. ही जी लीफ आहे डीप केलेली सायटोकायनिनमध्ये ती ॲज इट इज ग्रीन कलरमध्येच राहते फॉर लॉंगर पिरियड अँड दिस लीफ बिकम येल्लो अँड ड्राय. मग आता ही लीफ जी आहे ही येल्लो आणि ड्राय होत असते. नाउ सच अ concept was proposed by the Richmond and Lang. So there is also called the Richmond-Lang effect. Richmond-Lang effect म्हणजे सेनिसेशन डिले करायचं म्हणजे काय करायला लागलो तर आपण की ते जे ग्रीन म्हणजे यंग जी आहे, यंग लीफ जे आहेत, यंग फ्रूट जे आहेत ते ॲज इट इजच राहत आहे, जशाच तसंच राहत असते. त्यांच्यामध्ये एजिंग होत नाही आहे, म्हणजे त्याची मॅच्युरिटी जी आहे ती मॅच्युअर होत नाही, जशा तसं यंग कंडिशनमध्ये राहत असतात. दॅट इज अबाउट द डिलीज सेनिसेशन, इम्पॉर्टंट फिजियोलॉजिकल इफेक्ट अँड दॅट वी कॉल द रिचमंड-लँग इफेक्ट. Then this hormone promotes the formation of interfascicular cambium. This is also very important, interfascicular cambium. Now this is the interfascicular cambium that is present in dicot plant. In dicot plant there is a presence of the interfascicular. Now for that purpose there is the concept which know what is the interfascicular first, and then this interfascicular formation takes place by this hormone. Now formation of interfascicular cambium, this is the TS of dicot plant. In that TS this is the epidermis layer, then this is the cortex. Now this is the cambium, vascular cambium, this one, this upper phloem, this is xylem, phloem, xylem. Now interfascicular, we call the interfascicular that is present between these two. This is the one of the vascular bundle, this is another vascular bundle, this is one, this is, here are 4 vascular bundles. Right, inside the 4, between these 2 vascular bundle there is a presence of interfascicular cambium. Now this contains the meristem cells. Interfascicular cambium that contains the meristem cells. इथं काय असतात तर मेरिस्टेम सेल्स असतात, त्यांच्यापासून काय झालं इंटरफॅसिक्युलर कॅम्बियम म्हणजे काय, दॅट इज प्रेझेंट बिटवीन 2 बंडल्स. विच बंडल्स, व्हॅस्क्युलर बंडल्स. झायलम आणि फ्लोएम एक बंडल झालं, दुसरं बंडल आहे झायलम अँड फ्लोएम. ह्या 2 बंडलला जे कनेक्ट झालेले त्याला काय म्हटलेलं आहे, इंटरफॅसिक्युलर कॅम्बियम म्हटले. आणि इथं जर पाहिलं आपण तर त्याला म्हटलं जातं इंट्रा
फॅसिक्युलर कॅम्बियम. इंट्राफॅसिक्युलर कॅम्बियम म्हणजे काय? दॅट इज प्रेझेंट बिटवीन फ्लोएम अँड झायलम. फ्लोएम आणि झायलमच्या मध्ये जे आहे त्याला म्हणले इंट्राफॅसिक्युलर कॅम्बियम म्हटलं. आता एक बंडल इथं एकच आहे ना, आणि इथं दोन बंडलमध्ये जे असतं त्याला म्हणजे इंटरफॅसिक्युलर. तर मग हे इंटरफॅसिक्युलर तयार करण्याचं काम कोणाचं आहे? तर CKचं आहे, मीन्स सायटोकायनिनचं आहे. लीफ फॉर्मेशन अँड इनलार्जमेंट. while the leaf that become a very small and that goes to the large expansion, we called this is the expansion of leaf. Expansion of leaf takes place by the CK. Then break the seed dormancy. Seed dormancy means what? There is the no germination of seed, that we called the seed dormancy. That is occurred due to the partial development of embryo, insufficient endosperm. So there is a seed dormancy condition, and that dormancy can be break by the CK to form the germination. म्हणजे सीडचं जर्मिनेशन होण्यासाठी डॉर्मन्सी ब्रेक होणं गरजेचे असते. ती ब्रेक कोण करायला लागले? तर हे CK हार्मोन करत असते. देन इट ऑल्सो इंड्युसेस द RNA सिंथेसिस. RNA synthesis that can be synthesized in the plant cell due to this CK hormone. These are about the physiological effect or physiological role of this hormone. First, promote the cell division and enlargement. Second, high CK promotes the shooting. Third, promotes growth of lateral buds and controls the apical dominancy by the cell division. Delays initiation, that we aging in the plant, that effect is called the Richmond-Lang effects. Promote the formation of intrafascicular cambium tissues. Leaf formation and enlargement, breaks seed dormancy and germinates the seeds and induces the RNA synthesis. That is about the physiological effect. Now next, application. Application of CK. Application of CK. तर काही काही पॉईंटमध्ये असे केले की दोन्ही पॉईंट एकच दिले तुम्हाला, फिजिओलॉजिकल इफेक्ट आणि ॲप्लिकेशन. तर तुम्ही एक्झाममध्ये दोन्ही पॉईंट एकच आहेत, बदल काही नाही, फक्त ॲप्लिकेशनमध्ये थोडं त्याचा यूज कुठं केला जातो तेवढं पॉईंट दिलेला आहे. आणि जर तुम्ही फिजिओलॉजिकल इफेक्ट जरी लिहिले आणि ॲप्लिकेशन लिहिले तरी काही प्रॉब्लेम येत नाही. ॲप्लिकेशन ड्यू टू द फर्स्ट देर इज अ सेल डिव्हिजन, इट मीन्स देर इज अ फॉर्मेशन ऑफ कॅलस. कॅलस फॉर्मेशन फॉर टिश्यू कल्चर लॅब. टिश्यू कल्चर लॅबमध्ये कॅलसची गरज असते, त्याच्यापासून नवीन नवीन प्लांट्स तयार होत असतात. मग कॅलस तयार करण्यासाठी काय आहे तर हे सायटोकायनिन हार्मोन महत्त्वाचं आहे. का? कारण की एक्सप्लांटमध्ये रॅपिड सेल डिव्हिजन कोण घडून आणायला लागले? सायटोकायनिन. सेल डिव्हिजन जी होत असते ती. सो कॅलस फॉर्मेशन टेक्स प्लेस ड्यू टू द सेल डिव्हिजन. कॅलस फॉर्मेशन टेक्स प्लेस ड्यू टू सेल डिव्हिजन. सेल डिव्हिजन कोणामुळे होत आहे तर सायटोकायनिन हार्मोनमुळे होत आहे. आणि सायटोकायनिन हार्मोनमुळे सेल डिव्हिजन झाल्यामुळे काय होते तर कॅलस तयार होत असते. देन इन टिश्यू कल्चर, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इन टिश्यू कल्चर द रेशो ऑफ ऑक्सिन and cytokinin, these two hormones are very important for the tissue culture lab. Suppose that is the equal ratio, cytokinin and auxin that given in the medium, that is equal. That time there is a formation of callus. त्यावेळेस काय तयार व्हायला लागले? कॅलस फॉर्मेशन होत असते. ओनली सेल डिव्हिजन, ओनली सेल डिव्हिजन. मीडियममध्ये जर हे इक्वल प्रमाणामध्ये टाकलं आपण ऑक्सिजन आणि सायटोकायनिन, इफ देअर इज मोर ऑक्सिन दॅन सायटोकायनिन, ऑक्सिनचं प्रमाण काय करायला होतं आपण? जास्त करायला होतं. कशापेक्षा? सायटोकायनिन हार्मोनपेक्षा. दॅट टाइम देअर इज अ रूट फॉर्मेशन. तिथं काय तयार होणार? फक्त मग रूट तयार होत असतं. कुठं? टिश्यू कल्चर लॅबमध्ये. अँड इफ cytokinin is more than auxin, that time there is a shoot formation. काय तयार व्हायला लागले? shoot formation there. And this is the differentiation. Due to that there is a differentiation. Differentiation म्हणजे काय आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या सेल तयार होतात. जेव्हा कॉन्सन्ट्रेशन आपण कमी जास्त केलं तेव्हा वेगवेगळे पार्ट तयार व्हायचे.
ऑक्सिजन जास्त ठेवलं सायटोकायनिन कमी ठेवलं तर रूट तयार व्हायला लागले, सायटोकायनिन जास्त ठेवलं ऑक्सिजन कमी ठेवलं तर काय होतं शूट तयार होले. पण दोघांचं जरी रेशो सारखं ठेवला तर आपल्याला कॅलस मिळालं. आणि हे कॅलस फार महत्त्वाचं असतं टिश्यू कल्चर लॅबमध्ये. आणि हे कॅलस कशामुळे मिळायला लागले की ह्या दोन हार्मोनमुळे फक्त तिथं काय व्हायला लागले तर सेल डिव्हिजन होत असते. दॅट इज द सेकंड ॲप्लिकेशन. नाऊ थर्ड, द रेशो ऑफ दॅट ऑक्सिजन आणि सायटोकायनिन, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट to interact and control the morphogenetic differentiation. Morphogenetic differentiation. Morphogenetic differentiation means while there is a growth of the plant, there is a different morphological structures or forms, and that can be controlled by this oxygen and cytokinin. Now that also promote the advantageous root formation. Other than the radicle, there is a root formation takes place. एम्ब्रियोमधल्या रॅडिकल पार्टच्या व्यतिरिक्त जर रूटचं फॉर्मेशन होत असेल तर ते सायटोकायनिनद्वारे जास्त प्रमाणात होत असते. नाउ प्रमोट द फ्लावरिंग इन सम प्लांट्स. काही प्लांट्समध्ये काय होते की फ्लावरिंग प्रमोशन करण्याचं काम सुद्धा कोणाचं आहे, या सायटोकायनिनचं आहे. दिस इज अबाउट द फिजियोलॉजिकल इफेक्ट अँड देअर ॲप्लिकेशन ऑफ सायटोकायनिन. सो next two hormones are remaining, that is ethylene and abscisic acid, that we will see in next. ते दोन्ही पण हार्मोन आपण एकाच लेक्चरमध्ये कंप्लीट करू, कारण की ते दोन हार्मोन फार छोटाले इफेक्ट दिलेले आहेत. हे तीन हार्मोन्स फार महत्त्वाचे आहेत. प्रोमोटर हार्मोन्स म्हणून यांना म्हटलं जातं की ते ग्रोथ प्रोमोटर म्हटलेलं आहे. इथे तुम्हाला फिजियोलॉजिकल इफेक्ट आणि ॲप्लिकेशनचे पॉईंट इथपर्यंत मी तुम्हाला सेपरेट करून दिले. तर दोन जे हार्मोन राहिले तर त्यांचे जे इफेक्ट्स आणि ॲप्लिकेशन्स आहेत ते एकाच पॉईंटमध्ये पाहूत आपण. ओके, थँक्यू.